वेलकम टू माय यूट्यूब चॅनल आदेश आणि वस्ती ब्लॉग अर्थातच AMV. मी आरवी, हा माझा दादा आदर्श. हाय गाईज, नमस्कार मित्रांनो. आज आपण आलो आहोत हटपकर मधुसूदन कालेलकर नाट्यगृहामध्ये. आज या ठिकाणी माझा वेंगुर्ला आयोजित माणसं अमरेला पेंटिंग कार्यशाळासाठी. मित्रांनो, आज आपण रंगांच्या सुंदर दुनियेत प्रवेश करणार आहोत. आपल्या कल्पनांना रंग देऊन मजा करूया आणि सुंदर चित्र काढूया. तर चला ब्रश हातात घेऊन आपल्या कल्पनाशक्तीला पंख लावूया आणि सुंदर चित्रांच्या दुनियेत हरवून जाऊया. अरे वा, किती उत्साही चेहरे दिसत आहेत ना. कोणाच्या हातात ब्रश आहे, कोण रंग उघडण्यात व्यस्त आहे. आणि पण हरकत नाही, कारण खरा कलाकार तोच त्याच्या कपड्यांवर रंगांचे डाग असतात आणि चेहऱ्यावर आनंदाचे हास्य असते. मित्रांनो, कल्पना करा, ही चित्रे बोलू शकली असती तर काय म्हणाली असती? मी रोज पावसाचे थेंब झेलते, पण आज मला रंगांचे थेंब अनुभवायचे आहेत. आज प्रत्येक जण या छत्रीच्या आयुष्यात रंगांची नवी पहाट घेऊन येणार आहे. आता ही छत्री समोर ठेवा आणि तुम्हाला जर पाणी लागलं तर तिथे ट्रे आहे, त्या ट्रे मधून तुम्ही ग्लासमधनं पाणी काढून रंगवायचे आहे, छत्री सुरू करायची आहे. पण आपण छत्री रंगवत असताना दुसऱ्याला त्याचा त्रास होऊ नये याची खात्री घ्या. ओके, छत्र्या पेपरवर ठेवायचे आहे जेणेकरून मित्रांनो, मी माझ्या बहिणीच्या म्हणजेच आरवीच्या कोवळ्या तळहातावर रंगांची उधळण केली. तिचा नाजूक हात जणू इंद्रधनुष्याच्या रंगांनी नटलेलं एक छोटंसं फुलत भासत होतं. जेव्हा त्या रंगलेल्या हाताने छत्रीला स्पर्श केला तेव्हा फक्त एक ठसा उमटला नाही, तर बालपणाने आपल्या अगस्तेची सई त्या छत्रीवर कोरली. मित्रांनो, तो तळहाताचा ठसा म्हणजे रंगांचा साधा स्पर्श नव्हता, तो भावंडांच्या प्रेमाचा मोह होता. आठवणींच्या पुस्तकातील एक जिवंत पान होता. जणू पावसाच्या सरींनीच त्या छत्रीवर रंगांची कविता लिहिली होती आणि त्या कवितेतील प्रत्येक ओळ माझ्या बहिणीच्या गोड हास्याने सजली होती.
एकाच छत्रीवर किती वेगवेगळी विश्वे उभी राहू शकतात ना, याचे सुंदर चित्र आज इथे दिसत आहे. कुणाच्या छत्रीवर फुलपाखरे बागडत आहेत, कुणाच्या छत्रीवर पावसाचे थेंब नाचत आहेत, कुणी आकाशाला इंद्रधनुष्याचे रंग चढवत आहेत, कुणी कोकणचा श्वास असलेला दशावतार काढत आहेत, तर कुणी हिरव्यागार निसर्गाला छत्रीवर जिवंत करत आहेत. प्रत्येक छत्री एका चिमुकल्या कलाकाराच्या कल्पनाशक्तीची ओळख बनत आहे. आरवी, हा बघ एक दादा दशावतार काढतोय. किती भारी काढतोय ना. हो ना रे दादा. दादा हे बघ किती सुंदर गर्लचं चित्र काढलं. नाटककार मधुसूदन कालेलकर नाट्यगृहामध्ये मुलांची गर्दी उसळली होती. तर आकाशात काळ्या ढगांची, पावसाचे थेंबही जणू पृथ्वीवर बरसण्यासाठी आतुर झाले होते. पण या छोट्या कलाकारांचा उत्साह पाहून पाऊसही थांबला. मुलांच्या स्वप्नांना ओल लागू नये, त्यांच्या कल्पनांच्या रंगावर पाण्याचा एकही थेंब पडू नये म्हणून पावसाने जणू स्वतःलाच रोखून धरले. मित्रांनो, आज निसर्गही या छोट्या कलाकारांच्या कलेसमोर नतमस्तक झाला होता. लोक म्हणतात मुलं लहान असतात, पण खरं सांगायचं तर मुलांचे हात लहान असतील पण त्यांची स्वप्ने खूप मोठी असतात. त्यांच्या ब्रशमध्ये फक्त रंग नसतात तर कल्पनांचा महासागर असतो. आणि म्हणूनच लहान मुलांना कधीही कमी समजू नका. मित्रांनो, पावसाच्या प्रत्येक थेंबात सौंदर्य शोधणारी, बालमनातील प्रत्येक स्वप्नाला रंगांची उधळण देणारी आणि कल्पनांच्या क्षितिजावर सृजनशीलतेचे इंद्रधनुष्य रेखाटणारी माझा वेंगुर्लाची टीम. आणि याच माझा वेंगुर्लाच्या टीमने आजच्या या मान्सून अम्ब्रेला पेंटिंग कार्यशाळेचे आयोजन केले. मुलांच्या कोवळ्या हातातील रंगांना अभिव्यक्तीची ताकद देत त्यांच्या कल्पनांना आकाशा एवढी झेप देण्याचे कार्य या टीमने सातत्याने केले आहे. याबद्दल माझा आदर्शा नार्वी मस्ती ब्लॉग या यूट्यूब चॅनलच्या वतीने मी माझा वेंगुर्ला या टीमचे आभार मानतो. मित्रांनो, तुमचा एक सबस्क्राईब एखाद्या चिमुकल्याच्या चेहऱ्यावर आनंदाचं हास्य फुलवू शकतो. म्हणूनच मुलांच्या पंखांना बळ देण्यासाठी आमच्या